आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते। त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय। ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत। या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता। ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना। दापोली कोकण कृषी विद्यापीठाच्या अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी धरणे आंदोलन छेडलंय। एमपीएससी अभ्यासक्रमात झालेल्या बदलाचा निषेध नोंदवण्यासाठी राज्यातील कृषी अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी आंदोलन पुकारलंय। राज्यातील कृषी अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी एमपीएससी अभ्यासक्रमात झालेल्या बदलाचा निषेध नोंदवण्यासाठी आंदोलन पुकारलंय। दापोली कोकण कृषी विद्यापीठातील विद्यार्थ्यांनीही विद्यापीठाच्या प्रशासकीय कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केलंय। राज्यातील 4ही कृषी विद्यापीठातील विद्यार्थी उपोषणावर ठाम आहेत। जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका या विद्यार्थ्यांनी घेतली आहे। महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या या धोरणामुळे जवळपास कृषी अभियांत्रिकीचे महाराष्ट्र राज्यात 1187 जागा असताना देखील यावर्षी फक्त 406 ॲडमिशन त्या ठिकाणी झालेले आहेत। अशीच जर लोकसेवा आयोगाचं धोरण राहिलं तर आमची डिग्री पुढच्या काही वर्षात बंद पडते की काय अशी देखील त्या ठिकाणी आम्हाला भीती राहिलेली। तरी मायबाप सरकार असेल, आयोग असेल, या आमच्या मागण्यांकडे त्यांनी प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे आणि आमच्या मागण्या त्वरित त्यांनी मान्य करणं गरजेचं आहे। एवढीच मायबाप सरकारकडे आमची विनंती राहील। गेले 12 दिवस झाले महाराष्ट्रातील 4 विद्यापीठातील कृषी अभियंते आपल्या हक्कासाठी लढत आहेत, तरी अजून प्रशासनाने आणि आयोगाने दखल घेतली नाही। त्याच्या निषेधार्थ आज 13वा दिवस झालाय, तरीही आयोगाने आमची अजूनही दखल घेतली नाही आणि त्याच्यानंतर आम्ही 13व्या दिवशी आज हे आंदोलन सर्व 4ही कृषी विद्यापीठामध्ये हे आंदोलन करत आहोत। हजारोच्या संख्येने विद्यार्थी आंदोलनासाठी बसलेले आहेत। गेले 12 दिवस झाले 200च्या वर विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली आहे, तरीही अजून आयोगाने त्याची दखल घेतली नाही। त्यामुळे आमच्या प्रमुख मागण्या 4 आहेत। त्याच्यापैकी एक आहे की जी कृषी सेवा मुख्य परीक्षा आहे 2021 आणि 22 या ॲडला स्थगिती यावी आणि जे आमच्या कृषी अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांचा अन्याय झाला आहे तो अन्याय शासनाच्या अन्यायाची दखल घ्यावी। त्यामुळे आमची दुसरी अशी मागणी होती की तामिळनाडू, हरियाणा, ओडिशा अशा विविध 5 राज्यामध्ये महाराष्ट्राच्या इव्हन पुदुचेरी या राज्यामध्ये सुद्धा ॲग्रिकल्चरसाठी सेपरेट डायरेक्टरेट आहे, त्या महाराष्ट्रामध्ये स्थापन करण्यात यावं अशी आमची एक मागणी आहे। जे की ICRनेही महाराष्ट्र सरकारला ICR झालं किंवा सेंट्रल ॲग्रिकल्चर मिनिस्टरनी ICR लेटर पाठवूनही महाराष्ट्र सरकारने त्याची दखल घेतली नाही, तो याच्यातही डायरेक्टरेट सेपरेट ॲग्रिकल्चरिंगसाठी स्थापन व्हावं। आमची तिसरी मागणी अशी आहे की मुडगाव जलसंधारण तसं की पाहिलं आम्हाला घेतलं जायचं पण तिथूनही डावलण्यात आलं आहे, त्याची आम्हाला भरती करून घेण्यात यावं। आणि चौथी मागणी आमची अशी आहे की राज्यसेवा मुख्य परीक्षा जो ऑप्शनल 26 सब्जेक्ट आहे त्याच्यापैकी आम्हाला ॲग्रिकल्चरिंगचा एक ब्रांच असतानाही त्याचा ऑप्शनल देण्यात आलेला नाही, तरी आमचा ॲग्रिकल्चरिंगचा ऑप्शनल त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावा व जो सिलेबस आमचा पहिला कृषी अभियांत्रिकीचा ऑप्शनल सब्जेक्ट होता तो पूर्ववत करून घेण्यात यावा हीच आम्ही मायबाप सरकारला विनंती करतो। गेले 13वा दिवस आहे आज आम्ही सर्व कृषी अभियंते बसलो तरी आमचा कोणी विचार केला नाही। एवढीच विनंती आहे की मायबाप सरकारने आमची लवकर दखल घ्यावी आणि आमच्या काय मागण्या आहेत ते पूर्ण कराव्यात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।